आहे ना, जेवढं जास्त बोल मी तुम्हाला एवढं रिक्वेस्ट करत आहे की ह्यांचं जे रेग्युलर बिल आहे तेवढं तुम्ही करून घ्या. कारण की साहेब तुम्ही बघा आता तुमच्या हातात आहे कसा ऍडजस्ट करायचं, तुमची चुकी आहे साहेब. ह्या मीटरला मी तुम्हाला तपासून देऊ शकतो. हे जर तपासलेलं आहे, तपास काय तुमच्या समोरच आहे, काही चोरी केलेली आहे, काय केलेलं आहे, मग उपकरण खराब झालं का ते तपासावं घ्यावं लागेल ना. ते करून गेलेले साहेब, करून गेलेले विचारा तुम्ही. कोण माणसं आलेले इकडे साहेब? हे मीटर ओके आहे, तुमचे माणसं चेक करून गेलेले आहेत. दाते साहेब मला बोलले बरोबर मीटर असेल आपण कसं करणार, कसं मग मग एवढा बिल कसं काय आला, मग काय फिरला तुम्ही बघा ना साहेब. ना यांचा वापर 100 युनिटचा आहे फॉर एक्झाम्पल आहे बरोबर. आपण साहेब तुम्ही आहे ना आता तुमचं म्हणणं एवढं आहे की एवढं बिल भरायचं म्हणजे भरायचा, तुम्ही अजिबात हे करत नाही. आता एवढं कुठून भरणार ते सांगा मला, कुठून कसा एकत्र. मग एवढं वर्ष तुम्ही झोपलेलं होते का, 2 वर्ष तुम्ही असं काय उत्तर बरोबर. मग 2 वर्ष झोपले होते तुम्ही का, तुम्ही दर महिन्यामध्ये का तुम्ही हे करून देत नाही, दर महिन्याला का तुम्ही हे करून देत नाही. एक मिनिट, एक मिनिट. मग तुम्ही तुमचे इथे कर्मचारी रिडिंग घ्यायला येत नाही, तुम्ही बोलतात 2 वर्ष दर महिन्याला आपला बिल येतो ऐका, एजन्सी नाही, दर महिन्याला आपला जो बिल येतो ते तुम्ही पाठवतात. मग 2 वर्ष तुम्ही झोपले होते असं काय तुम्ही उतरले, आम्हाला गांडू समजता तुम्ही. मग हे काय उत्तर साहेब? हे बघा मी प्रेमाने बोलत आहे म्हणून तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असं करा, मला फरक पडणार नाही. असं आदिवासीवर तुम्ही जर अत्याचार करणार, त्याचा नवरा नाही मिळत, तुम्ही असं काय उत्तर देतात? 2 वर्षाचा बिल आहे, कसा 2 वर्षाचा तुम्ही वाढवला? मग 2 वर्षाचा तुम्ही कसा काय वाढवला, असं काय उत्तर देता तुम्ही? दर महिन्याला तुम्ही बिल पाठवा ना याला जे आहे ते. मग एक महिन्यामध्ये 2000 युनिट फिरतात, काय आहे तुम्ही फ्रीज दाखवतात, आम्हाला चुत्या समजता नाही तुम्ही काय काय. मग बंद करता, आमचा प्रश्न आहे चालवायचा काय नाही चालवायचा. मग तुम्ही बोला 2000 युनिट महिन्यामध्ये चालते का, महिन्याचा वापर. मग तुम्ही असं काय बोलले, मग दर महिन्याला का तुम्ही बिल नीट पाठवत नाही, दर महिन्यामध्ये का तुम्ही पाठवत नाही, त्याचं उत्तर द्या मला. मग त्याच्या उद्या मी आंदोलन करेल, मी उपोषण करेल, ते लक्षात घ्या. हे तुमचा आंधळा कारभार बंद करावा लागेल, हे उत्तर आम्हाला असं अपेक्षित नाही. तुम्ही बोलतात दोन, तुम्ही झोपलो होते का? मग मग दर महिन्या रेडिंग आलं तेवढं आम्ही बिल भरत आहे आमचं. तुम्ही 2 वर्षापासून बघा ना, तुम्ही ते का चेक करत नाही बरोबर. मग तुम्ही आमच्यावर काय आरोप करत आहे तुम्ही? नाही आरोप तर नाही, प्रश्न ठेकेदारी येत नाही, तुमच्या कर्मचारी येत नाही, आमची चुकी आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही असं काय मला बोलले 2 वर्षाच्या असं काय बोलले तुम्ही, 2 वर्षाच्या एकत्र बिल येते का? मग याचे सर मी तुम्हाला सांगतो, मंथली 100 जर आपण पकडला तर वर्षात आपण तेवढंच यायला पाहिजे, 10-15 युनिट 20 युनिट आपण समजू शकतो. मी डबल पण समजू शकतो, 200 युनिटच्या चल जास्त वापरलं असेल, फ्रीज जास्त चालली असेल. या महिन्यामध्ये असं काय झालं मान्य करतो ना. आता मी 1 महिना फ्रीज तुम्ही घेऊन जावा, फ्रीज वापरणार नाही, आणि बिल किती येतं आपण बघू. मग तुमचं म्हणणं असं आहे, मग तुम्ही फ्रीजमुळे एवढं आलं असं तुमचं म्हणणं आहे का? मग एवढं फ्रीज कितना महिना या, तुम्ही मला काय सांगितलं की फक्त 200 एपेल आहे, विषय तो चालू आहे 200. अरे मी जे मी काय याच्या घरात राहत नाही, मी काय बोला त्यांच्या घरामध्ये जे आहे ते आपण ते तपासण्यासाठी जिथे आलो आहे बरोबर. एक फ्रीज जरी असेल आणि 300 एपेल मला ऐका पण साहेब. हो मग 47,000 बिल साहेब येतो कसं काय? तुमच्या घरामध्ये तुम्ही एसी मध्ये झोपतात, तुमचा बिल एवढं आलो का मला दाखवा. मी येऊ तुमच्या घरी चेक करायला, तुम्ही काय काय वापरतात. मग तुम्ही स्वतःची चुकी मान्य करत नाही, तुमच्या ठेकेदाराची कर्मचाऱ्याची चुकी मानत नाही. तुम्ही मला असं का बोलले 2 वर्षाचा बिल आलाय म्हणजे, मग झोपले होते तुम्ही 2 वर्ष. मग काय ही बाईला त्रास द्यायचा तुमचा विषय आहे का? या आदिवासी बाईला त्रास द्यायचा तुमचा उद्देश आहे का ते मला सांगा. मग ही आदिवासी काय केलं, मग तुम्ही जिम्मेदार राहील साहेब, हे लक्षात ठेवा तुम्ही लोक. दर महिने जे आहे युनिट तुम्ही लावा ना, त्याच्या आम्ही काय बोलत नाही. 100 युनिट असे 110, 85, 85 मी मान्य करतो, मागे पुढे होत आहे. डायरेक्ट 2000 युनिट फिरतात, काय फॅक्टरी आहे, काय चमची कारखाना आहे, काय आहे याच्यामध्ये. ही बाई पायामध्ये चप्पल घालत नाही सर, त्याला मी सांगतो तुम्हाला पैसे नाही मिळत म्हणून हे चप्पल घालत नाही. बिल एवढं कुठून